नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे। आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत इयत्ता 8वी इंग्लिशचे 4.4 द अनसिंकेबल शिपचा इंग्लिश वर्कशॉप। तर चला विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया। क्वेश्चन 1, फाइंड एनी 6 वर्ड्स फ्रॉम द टेक्स्ट दॅट हॅव सफिक्सेस, अंडरलाइन द सफिक्सेस इन ईच ऑफ देम। म्हणजे इथं आपल्याला असे 6 शब्द शोधायचे या धड्यामधून, या लेसनमधून की त्यांना सफिक्स लागलेले आहेत। सफिक्स म्हणजे शेवटी काहीतरी प्रत्यय लागलेले आहेत आणि त्यांना अंडरलाइन करायचे। तर आन्सर पहिला आहे कम्फर्टेबल, सडनली, अनसिंकेबल, क्विकली, डायरेक्शन, अनफॉर्च्युनेटली, ऑपरेटर, स्लोली। आता इथं जे प्रत्यय आहे त्यांना अंडरलाइन केलेलं आहे। जसं बघा ABLE, नंतर दुसरा शब्द आहे सडनलीमध्ये LY, अनसिंकेबलमध्ये ABLE, क्विकलीमध्ये LY, डायरेक्शनमध्ये TION, अनफॉर्च्युनेटलीमध्ये LY, ऑपरेटरमध्ये TOR, स्लोलीमध्ये LY। क्वेश्चन 1 मधला बी बघूया। टू वर्ड्स मे कंबाइन टू फॉर्म अ न्यू वर्ड्स विथ अ चेंज मीनिंग, सच वर्ड्स आर कॉल्ड कंपाउंड वर्ड इन इंग्लिश। म्हणजे असे 2 किंवा 2 पेक्षा जास्त शब्द एकत्र येतात आणि त्यामुळे काय होतं, एक नवीन अर्थाचा नवीन शब्द तयार होतो, त्याला कंपाउंड वर्ड मध्ये असे म्हणतात इंग्रजीमध्ये। आन्सर एव्हरीवन, लाईफ बोट्स, समथिंग, मीनव्हाईल, अपराइट, फोटोग्राफ्स। एव्हरीवन मध्ये बघा एव्हरी आणि वन मिळून एव्हरीवन झालं, जसं लाईफ आणि बोट मिळून लाईफ बोट्स, तशा प्रकारे आहेत। नेक्स्ट बघूया क्वेश्चन 2 मधला ए, रीड द टेक्स्ट अँड आन्सर। वाचन करा आणि उत्तरे द्या। फर्स्ट क्वेश्चन, व्हॉट डज द वर्ड टायटॅनिक मीन्स। तर टायटॅनिकचा अर्थ काय होतो? आन्सर, द वर्ड टायटॅनिक मीन्स ह्यूज। टायटॅनिकचा अर्थ प्रचंड किंवा भव्य असा होतो। सेकंड, हाऊ मेनी पॅसेंजर्स डिड टायटॅनिक कॅरी। म्हणजे टायटॅनिकमध्ये एकूण किती पॅसेंजर होते? आन्सर, टायटॅनिक कॅरीड मोर दॅन 2000 पॅसेंजर्स। म्हणजे टायटॅनिकमध्ये 2000 पेक्षा पण जास्त यात्रेकरू होते। सी, व्हाय वेअर द पॅसेंजर्स ऑन टायटॅनिक प्राऊड। म्हणजे पॅसेंजर जे यात्रेकरू होते त्यांना टायटॅनिकचा अभिमान का वाटायचा? आन्सर, द पॅसेंजर्स ऑन द टायटॅनिक वेअर प्राऊड बिकॉज दे वेअर ट्रॅव्हलिंग इन द बेस्ट शिप इन द वर्ल्ड, दे फेल्ड सेफ। कारण जे यात्रेकरू होते टायटॅनिकचे, कारण त्यांना असं वाटायचं की आपण जगातल्या सर्वात अशा बेस्ट शिपमध्ये प्रवास करतो आहे आणि ते अत्यंत सुरक्षित आहे। डी, व्हाय डीड पीपल कॉल टायटॅनिक ॲन अनसिंकेबल शिप। म्हणजे लोक टायटॅनिकला न बुडणारी नौका असे का म्हणायचे? आन्सर, पीपल कॉल्ड द टायटॅनिक ॲन अनसिंकेबल शिप। लोक टायटॅनिकला न बुडणारे जहाज म्हणायचे किंवा न बुडणारी नौका म्हणायचे। बिकॉज एव्हरीवन थॉट दॅट द टायटॅनिक कुड नेव्हर सिंक। कारण प्रत्येकाला वाटायचं की टायटॅनिक कधीही न बुडणारे जहाज आहे। ई, व्हॉट डीड कॅरपथिया क्रू फाइंड। म्हणजे कॅरपथिया नावाची जी जहाज आहे त्यामधल्या क्रू म्हणजे जहाजावरील लोकांनी काय शोधले? आन्सर, द कॅरपथियाज क्रू फाउंड द लाईफ बोट अँड सेव्ड 700 पीपल इन देम। म्हणजे कॅरपथियाच्या लोकांनी त्यांना लाईफ बोट दिसले आणि त्यांनी काय केलं तर 700 लोकांना वाचवले। एफ, who was the director of the film based on the Titanic's maiden voyage। म्हणजे टायटॅनिकचा प्रथम समुद्र प्रवास या जो पिक्चर होता त्याचे संचालक कोण होते? डायरेक्टर कोण होते? आन्सर, जेम्स कॅमरॉन वॉज द डायरेक्टर ऑफ द फिल्म बेस्ड ऑन द टायटॅनिक्स मेडन वॉयज। तर जेम्स कॅमरॉन हे त्याचे डायरेक्टर होते टायटॅनिक्स मेडन वॉयजचे। जी, व्हेअर डीड द सायंटिस्ट फाइंड टायटॅनिक। शास्त्रज्ञांना टायटॅनिक कुठे दिसले? आन्सर, सायंटिस्ट फाउंड द टायटॅनिक लाइंग into 2 pieces ऑन द ओशियन फ्लोअर ॲट द डेप्थ ऑफ अराउंड 4000 मीटर्स, म्हणजेच 13,000 फीट। क्वेश्चन 2 बी, डिस्कस इन अ ग्रुप ऑफ 4 अँड फाइंड आउट। म्हणजे 4 लोकांच्या ग्रुपमध्ये बसा आणि शोधा। फर्स्ट,
रिझन फॉर द अनसिंकिंग ऑफ टायटॅनिक म्हणजे टायटॅनिकचा बुडण्याचे कारण काय? आन्सर, अ मॅन हू वॉज टोल्ड टू कीप वॉच फ्रॉम द टॉप ऑफ द शिप वॉज अनेबल टू इन्फॉर्म द आइसबर्ग इन टाइम. कॅप्टन स्मिथ वॉज अनेबल टू स्टीअर द टायटॅनिक अवे फ्रॉम द आइसबर्ग इन टाइम. Titanic scraped the mountain of ice and the iceberg cut holes along the ship's side. Water began to pour into lower deck. Captain Smith and his crew could not stop the water from the flooding through the ship. Next, B. Effect of sinking of Titanic म्हणजे टायटॅनिक बुडल्यामुळे कोणता प्रभाव झाला? Answer, the sinking of the Titanic made people think harder about the safety of passengers on the ship. Therefore, it was decided that all ships must have enough room in the lifeboat to carry passengers on board every hour of the day and night. Question 3. Read and find words related to the sea and arrange them alphabetically. म्हणजे समुद्राशी संबंधित शब्द शोधा आणि त्यांना ABCD क्रमाने लावा. आन्सर, बोर्ड, कॅप्टन, क्रू, डेक, डेप्थ, ड्रॉफ, सॉरी इथं स्पेलिंग चुकलेले आहे. नंतर आइसबर्ग, ओशियन, सेल, सिंक, सबमरीन, अनसिंकेबल, वोयेज, वाटर, व्रेक. तर अशा प्रकारे ABCD क्रमाने हे शब्द इथं लावलेले आहे समुद्राशी संबंधित. क्वेश्चन 4A. शी वॉज ॲज टॉल ॲज बिल्डिंग विथ 15 स्टोरी म्हणजे ती जवळपास 15 मजली इमारती एवढी उंच होती. हिअर शी द टायटॅनिक इज कम्पेअर्ड विथ अ बिल्डिंग ऑफ 15 स्टोरेज. You know that when a comparison is made between two objects of different kind, it is called a simile. म्हणजे बघा ह्या धड्यामध्ये हा जो टेक्स्ट आहे या टेक्स्टमध्ये आपल्याला काय सांगितलं आहे तर टायटॅनिकची तुलना 15 मजली उंच इमारतीसोबत केली. तर जेव्हा आपण दोन वेगवेगळ्या गोष्टींची तुलना करतो तिथं सिमिली असा फिगर ऑफ स्पीच तयार होतो. अ सिमिली इज इंट्रोड्यूस्ड बाय द वर्ड ॲज डॅश ॲज ऑर लाईक म्हणजे सिमिली हा शब्द किंवा कंपॅरिझन जे आहे ते फिगर ऑफ स्पीचची ती ॲज या शब्दाने सुरू होते किंवा मग लाईक. फ्रेम 5 ऑफ युअर सेंटेन्सेस युजिंग कन्स्ट्रक्शन ॲज म्हणजे ॲज चं रूपांतर घेऊन तुम्हाला वाक्यांची रचना करायची. राईट देम डाऊन इन युअर नोटबुक आणि तुमच्या नोटबुकमध्ये लिहायचं आहे. क्वेश्चन 4B. द कॅप्थिया वॉज टू लेट टू सेव्ह देम म्हणजे कॅप्थिनला खूप लेट झालं होतं वाचवण्यासाठी. राईट 3 सेंटेन्सेस ऑफ युअर ओन युजिंग द फॉलोइंग कन्स्ट्रक्शन 2 तर 2 हे कन्स्ट्रक्शन वापरून वाक्य लिहा. आन्सर, सचिन इज टू बिझी टू टॉक टू हर. एव्हरेस्ट इज टू डिफिकल्ट टू क्लाइंब ऑन. इट वॉज टू कोल्ड टू गो आउट म्हणजे इथं 2ची रचना घेतलेली आहे. आणि बघा त्याच्या अगोदरच्या क्वेश्चनचा आन्सर होतं की ॲज ॲजची रचनेमध्ये तर बघा त्याचं उत्तर आहे ही इज as tall as his father. She cooks as well as a hotel chef. Her hand was as cold as ice. Suhanas will run as fast as Usain Bolt. Next, question 5. Read again from 5th paragraph. Then came the night of 14 April dash up to 12th paragraph. म्हणजे 5व्या पॅरेग्राफ पासून 12व्या पॅरेग्राफ पर्यंत तुम्हाला वाचायचं आहे. द कॅप्थिया वॉज टू लेट टू सेव्ह देम इथपर्यंत. नंतर बघा मार्क द मोस्ट इम्पॉर्टंट पॉईंट म्हणजे महत्त्वाच्या पॉईंटला मार्क करा किंवा अंडरलाईन करा. युझिंग द पॉईंट्स मेक अ समरी ऑफ द इन्सिडंट इन युअर ओन वर्ड आणि त्याची जी समरी आहे ती तुम्हाला तुमच्या शब्दात लिहायचं आहे. युझिंग शॉर्ट सिम्पल सेंटेन्सेस म्हणजे सोपे असे शब्द वापरून. राईट आउट द समरी इन 12 to 15 लाईन्स आणि 12 ते 15 लाईनमध्ये तुम्हाला ती समरी लिहायची आहे. आन्सर, इट वॉज द नाईट ऑफ 14th April. द स्काय वॉज क्लिअर. The sea was calm and passengers on the Titanic were asleep. Captain Smith, there were icebergs nearby. He asked a man to keep watch from the top of the ship. All of a sudden, he yelled, "Iceberg!" Captain tried hard to keep the Titanic away from the iceberg, but to no avail. Next, the Titanic scraped the mountain of ice
Iceberg made holes in the Titanic. Water started to pour into. The unsinkable ship was sinking. Captain Smith sent urgent messages on the ship's radio asking for help. A ship in California was only 20 miles away. It didn't receive the message because her radio was turned off. Another ship, Q.3, heard the message, but unfortunately, she was far away from the Titanic at 2:30 a.m. On 15th April, Titanic was vanished into the sea. About 1,500 people drowned or died of cold. The Q.3 reached at 3:40 a.m. and managed to save 700 passengers on the lifeboats. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आपण अनसिंकेबल शिपचा इंग्लिश वर्कशॉप बघितला असेल. तर जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवनवीन आलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील आणि तुम्हाला मराठीमध्ये पण शिकायला मिळेल, त्याचे अर्थ पण बघायला मिळतात. तसे इतर विषयांचा पण तुम्हाला स्वाध्याय या चॅनलवरती बघायला मिळेल. तर भेटूया विद्यार्थी मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर. बाय बाय.